इतकं खरं. सॉरी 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 आई घ्या सॉरी आलाच. सॉरी म्हटलं की झालं ना सगळं. अमूल्या अग जरा आम्हालाही समजून घे ना. आता अशी कितीशी आमच्या वाट्याला येणारेस तू. अशी रोज उशिरा आलीस तर आम्ही तुझे लाड कसे करायचे. सॉरी आई प्रॉमिस याच्या नंतर असं नाही होणार. बघूया प्रॉमिस टिकवता येत आहे का. असं असं बोलू नये हो सुमन. तिचे सुद्धा नव्या नवलाईचे दिवस आहेत. हे दिवस परत येणार आहेत का मला सांग. कळतय हो पण वळत नाहीये ना. आता तिचं लग्न होईपर्यंत रोज हे असंच चालणार. त्याला काही इलाज नाही. बर काय आज काय विशेष उशीर झालाय तो. अण्णा आज वेदांत खूप दिवसांनंतर ऑफिसला आला होता आणि त्याला जरा माझ्याशी बोलायचंही होत म्हणून मग उशीर झाला. काय बोलायचं होत सुमन. पुन्हा तेच असं विचारतात का. भाई असं आहे का. बर बर आता भूक लागली असेल ना. हातपाय तोंड धुवून ये चल. आलेच. आई काय वास येतोय. आई कुठली भाजी तुझी आवडती. रसातली तोंडली आणि बटाटा आणि तुझी आवडती आमटी सुद्धा. आई आय लव्ह यू. खा खा मनसोक्त खा. आई टू गुड. पोटभर जेवबाळा. तिकडे असं स्वयंपाक करून तुला वाढायला मी नसेल ना सुमन. अहो म्हणजे त्यांच्याकडे तिकडे नोकर मंडळी आहेत. त्यांच्या हातचा स्वयंपाक हिला आवडेल नाही आवडेल म्हणून म्हणाले मी. आई नूतन काकू पण चांगले स्वयंपाक करतात. माझ्यापेक्षा. खूप जास्त चांगला नाही थोडा जास्त चांगला. थोडा जास्ती चांगला. आतापासूनच सासूची स्तुती सुरू झाली आहे. हा आई अग चल जा बोलू नकोस माझ्याशी. अग यात वेळ घालवू नका. रोशनात वेळ घालवला तर आता लवकरच भुरकन उडून जाईल. कधी बघता बघता कळणार नाही. बरं अमूल्या अग लग्नाचं काय ठरवलंय तुम्ही. कधी करायचंय माहित नाही. म्हणजे लग्न करताय ना पण. हो काय मुलांचा काय भरोसा. ना करणार आहोत आम्ही पण कधी ते ठरवलं नाही. अगं मग ठरवा. एकदा बोल ना वेदांशी किंवा नूतन ताईंशी बोलून घ्या. म्हणजे मग आम्हाला बोलणी करायला जायला हवं. आई अगं मी कशी बोलू. हे विचारणं वेदांचं काम आहे ना. बर बर ठीक आहे ठीक आहे. मी नूतनजींना फोन करून मी विचारतो बोलून घेतो त्यांच्याशी. बेस्ट आहे अण्णा. आपण असंच करू म्हणजे कसं जरा प्रोसेस ना स्पीड अप होईल. किती घाई झाली आहे बघितलं ना. स्पीड अप. थंडीत आईस्क्रीम खायची मला वेगळीच आहे. विक्रांत कळेल असं बोल. थंडीत आईस्क्रीम खायची मजा वेगळीच आहे. आरती विक्रांत खाऊ दे नदीला हवं तस. आईस्क्रीम असंच खायचं असतं मस्त चाटून पुसून. इतके दिवस एटिकेट्स आणि बाकी मॅनर्स त्यामुळे मी तुम्हाला काही करू दिलं नाहीये. खाऊ दे तिला हवं तसं. एन्जॉय. अरे वा नूतन
आता खरं तर ना घर घरासारखं वाटायला लागलं. काय तुझं काय चाललंय? मिल्कशेक करणारस का त्याचा? काय बघ ना, खा पटपट. हो अद्या, कसला विचार करतेस ग? अरे काही नाही, जनरल. मी असा विचार करत होते की आता मी जाते माझ्या घरी परत. का ग बाई, का कंटाळलीस का आम्हाला? नाही ग आजी, कंटाळीन कशाला मी. काही नाही अगं, सार्थकच्या मम्मा आल्यात ना घरी, तर त्या विचारत होत्या की आता घरी कधी येणार आहेस परत. आणि झालं ना, म्हणजे आता आपल्या या घराची घडी छान बसली आहे, तर मी विचार केला की आता त्या घराची घडी बसवायला हवी. कर्तव्य दक्ष सुरू. आद्या, साखरपुडा होईपर्यंत थांब ना. हा चालेल. काय वेदांत, करायचा ना साखरपुडा ह्या वेळेला? का अजूनही काही अटी राहिल्यात तुमच्या एकमेकांच्या? आणि वेदांत साहेब, ह्या वेळेला लग्न करायचं ना खरं खरं? हा का खोट खोटच करायचंय? नाही नाही, या वेळेला त्याला काही पळवाट नाहीये. कानाला धरून उभं करू आपण. तू आईस्क्रीम का? बरं माई, आपण जाऊया उद्याच तुंपलवारांकडे. हो चालेल ना. वेदांत त्यांना कळव आम्ही येतोय म्हणून. मी पण यायचं असतं का? बाशिंगा डोक्यालाच असत म्हण अशी आहे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंगा. गुडघ्याला बाशिंग, सॉरी. एक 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 मिनिट दादा, आता लाजला. नाही नाही दादा, खरंच परत परत दाखव आम्हाला. दादा मला वाटत ना तू एकदा जाऊनच ये. म्हणजे कसं आहे, तुझं छान पहिलंच लग्न आहे, खरं खुरं लग्न आहे, तुला जायला पाहिजे. अरे एन्जॉय कर मस्त. प्रेमात पण पहिल्यांदाच पडलाय तो. तू आईस्क्रीम खा, ते मध्ये नुसतं. आई, असं वाटतं तासन तास तसंच बसून राहा. मग बसून राहा ना, कोण अडवतंय तुला? आत्ता बसेन मी, पण सकाळी माहितीये ना किती घाई होते मग माझी, वेळच मिळत नाही केस धुवायला. तेलही राहून जात मग केसांमध्ये तसंच. ए बरं आईचं राहू दे आता, बस झालं. नाही नाही नाही, पुन्हा तेल नाही निघत माझ्या केसांचं. अगं थांबशील जरा, अगं शांत बस. लग्नानंतर कोण येणार आहे ग तिकडे तेल लावून द्यायला? आई असं नको बोलू सा, मी येत राह. बघूया किती वेळा येत राहतेस ते. काय ग, नंतर तुझं कॉलेज अभ्यास वगैरे सगळं करू देणार आहेत ना? करू देणार आहेत म्हणजे मी करणार आहे. आणि आई मी ना तशी अटच घालून ठेवणार आहे, आत्ताच सांग. सगळं नीट सांभाळशील ना राजा? म्हणजे कॉलेज, अभ्यास, तुझी नोकरी आणि संसार. हा सांभाळेल, त्यात काय एवढं. आत्ता हे सगळं सोपं वाटतंय तुला बाळा, पण लग्न झालं ना की आपलं पूर्ण आयुष्यच बदलून जात. घर बदलत, माणसं बदलतात, त्या माणसांच्या अपेक्षाही बदलतात, आपल्याही अपेक्षा बदलतातच. आणि मग खूप विचार, बोलताना विचार, न बोलताना विचार, मोठ्यानं हसताना विचार, चार चौघांच्यात बसताना विचार,
एक ना अनेक विचार. आई खूप ऑड होत असेल ना हे सगळं. ऑड असं नाही ग, पण अशा वेगवेगळ्या भावना असतात. काही गोष्टींच खूप अप्रूप वाटत, प्रसंगी एकटही वाटत. तुला वाटायचं एकट? हो वाटायचं ना, दुपारच्या वेळेला. का? माणसं सगळी चांगली होती ग, पण माझ्यासाठी नवीन होती ना. एका क्षणानंतर त्यांच्याशी काय बोलावं हेच कळायचं नाही, विषयच संपून जायचे सगळे. बर अचानक उठून आपण आत गेलोय आणि पडलोय थोडा वेळ, असंही होत नाही. किंवा कोपऱ्यात जाऊन वाचतच बसलोय, तर मग यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल, असे खूप विचार. आई मग तू काय करायचीस? मी ना घरातलंच असं काहीतरी छोटं मोठं काम शोधायचं आणि ते करत बसायचे, आणि मग हे येण्याची वाट बघायचे. हे आले ना की मग मला जरा मोकळं वाटायचं घरात. वेदांत आला तर मला टेन्शनच येईल. माहितीये ना कसा आहे त्याचा स्वभाव. असं काही होणार नाही, तोही केवढा शांत झालाय ग, निवळलाय तो आता. तुझे अण्णा काय म्हणायचे माहितीये? त्यांच्यामध्ये जे काही चांगले बदल झाले ते म्हणे माझ्यामुळे झाले. तसंच मला तुमच्या बाबतीत पण वाटतं. वेदांत जो काही निवळलाय ना तो तुझ्यामुळे. पण हे तू मान्य करेल तर शपथ पडूस खूप. कसं बोलतेस ग माझ्या जावयाला? वाई वा, तू लगे एवढं पार्टी चेंज. हे म्हणजे काय माहितीये का? लढाई आधीच शत्रू सोबत मैत्री करेल. बापरे बापरे, शत्रू वगैरे काय अग, म्हणजे लग्नाला लढाई करून टाकलंस एकदम. आता त्याच तर झोन मधलं बोलत होतीस तू. नाही ग तसं नाही, लग्न म्हणजे गंमत असते खरंच. खूप वेगवेगळ्या भावना, म्हणजे आपण एका घराला उजळून टाकतो हे बघायला खूप छान वाटत अग. बघ आता तू त्या घरी जाशील आणि त्या घराला उजळून टाकशील, पण हे घर मात्र तू अशी रडू नकोस बरं, नाहीतर मग मी पण रडे ना. कशी जीवघेणी प्रथा आहे ग ही, म्हणजे आपल्या मुलीला आपण 9 महिने पोटात वाढवायचं, त्या मुलीला मोठं करायचं, त्याचं शिक्षण करायचं, आणि मग असं परक्याच्या हातात देऊन टाकायचं. आरती गेली, आता तुझं. आई तुला वाटत का मी किंवा ताई ह्या घराला कधी अंतर देईन? हा गो बघ ना, म्हणून तर मी नागपूरमध्येच ऍडमिशन घेतलं ना, नाहीतर गेले असत मुंबई. आणि तू असा विचार कर, तुला 2 मुली आधी होत्याच आणि आता 2 मुलं सुद्धा आहेत. आई सारखं मला समजवतीयस. मोठी झाली ग माझी अमूल्या, कळलंच नाही. लहानपणी म्हणायचीस ना तू, कधी मोठी होईल काय माहित. झाले मोठी परत लहान होशील कंग. आयांच काय होत माहितीये का,
मुली लहान असतात ना तेव्हा तेव्हा सगळं लक्ष त्या कशा मोठ्या होतील, त्यांचं शिक्षण, त्यांचं करिअर, त्यांचे संसार, सगळा सगळा पुढचा विचार. जवळच पाहिजे राहून जात ग. शंभर वर्ष आयुष्य आहे तुला. बापरे बापरे काय बापरे. नाही, पूर्वी मला बरं वाटायचं हे 100 वर्ष आयुष्य वगैरे, पण आता ती 100 वर्ष तुला सहन करायचं म्हणजे. मी ठेवते फोन. नाही अमूल्य, तू चिडतेस काय? तू ऐक, पुढचे ना काही दिवस जरा नको चिडूस प्लीज. नंतर मला आयुष्य पडलंय चिडचिड करायला. करेक्ट. बरं मला सांग ना, तू काय बोलली 100 वर्ष आयुष्य? अरे काही नाही, आत्ता घरी तुझाच विषय चालू होता. अरे आमच्याकडे पण का? अगं उद्या आई येते ना तुमच्याकडे रिश्ता घेऊन. रिश्ता घेऊन? एवढं वाईट मराठी बोलणाऱ्या मुलाशी लग्न नाही करायचं मला. अमूल्य ठीक आहे, आता आई आ रही है रिश्ता लेके, याला मराठीत काही फ्रीजच नाही, सोयच म्हणणार ना मी. उद्या माझी आई येते तुझ्याकडे तुझा हात मागायला, एवढं सोपं आहे ते. हा तेच ते, हात मागायला. ते अमूल्य आणि मी ना तुला खूप इम्पॉर्टंट काहीतरी सांगतो, सो इथे माझे मध्येच मराठीचे क्लास सुरू नको करू. तू सॉरी, खरंच येणार आहेत त्या? हो. बरं ऐक, आता मी काय म्हणतोय, माझी आई उद्या 11 वाजता येईल तिथे, सो तुझ्या आई आणि अण्णांना सांगून ठेव की खायला वगैरे करायची काही गरज नाही. आणि अमूल्य मला ना खूप टेन्शन येते आता, कारण या आया मिळून ना खूप असं टिपिकल झोन करणार आहेत, म्हणजे ते मान पान देणी घेणी आणि बघण्याचा कार्यक्रम वगैरे, सो मला जरा असा विश्वासच बसत नाही. कशावर? अच्छा, म्हणजे आपल्या बाबतीत हे सगळं होतं यावर? हा ते झालंच, पण मी तुझ्याशी लग्न करते. तुझ्याशी म्हणजे तुला असं म्हणायचं की तू तुझ्या जीवाशी, म्हणजे काय ते, हा चिडक्या वानराशी लग्न करतेस ना? हे बघा, हे मी नाही म्हणते, आता हे तू म्हणतोय. हो ऑफकोर्स, पण काय ना अमूल्य, तुझा हा छिडका वानर आता जरा माणसात आलाय. पण थोडाच आलायस. आता काय, मुलींना आवडतात अशी मुलं. आफ्टर ऑल यू आर द मोस्ट एलिजिबल बॅचलर. ऑफकोर्स ऑफकोर्स, आणि तुझं नशीब बघ अमूल्य, तू द मोस्ट एलिजिबल बॅचलरला पटवलंय. ए मी नाही पटवलं तुला, तू मला पटवलं. अच्छा, ए मग तू हे जे लिपस्टिक लिहून नोट पाठवलंस ते काय होत? अरे ती खोटी होती, तेव्हा काही माझं प्रेम बीम नव्हतं तुझ्या. अमूल्य मग मी जे सांगितलं ते पण खोटं होत. बरं ऐक, उद्या तुझी आई येईल ना, तेव्हा मी काही अटी घालणार आहे. ती म्हणजे? अच्छा, म्हणजे तू आता मला सांगणार की मी कसं वागायचं वगैरे त्या अटी? ऑफकोर्स. मूल्य तुला ना असं बरंच चाललेलं बघवतच नाही ग, का करतेस तू हे? मी ना खूप कन्व्हिन्स करून आईला इथपर्यंत आणलंय, उगाच तू आता काही करू नको, असं मध्ये उगाच वेगळे फाटे फुटले याला. मग बस हा, एवढी मी काही नाही. मूल्य तू ना तू किती ही आहेस ना ते मला कळतच नाही कधी ऍक्च्युली, म्हणून तर आय एम अ बिग सरप्राईज फॉर यू. ऍक्च्युली द बिगेस्ट, यू आर द बिगेस्ट सरप्राईज ऑफ माय लाईफ अँड द मोस्ट प्रेशियस वन. तुला खरं सांगू, तुझ्यासोबत ना म्हणजे प्रत्येक दिवस एक असं नवीन चॅलेंज असणार आहे माझ्यासाठी. हा पण हे तू भीतीपोटी बोलतोयस की उत्सुकतेपोटी? ऑफकोर्स भीतीपोटी. जाऊ दे, मी ठेवते फोन. बाय.